नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयामार्फत महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा देण्याकरिता वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत संपूर्ण राज्यात विविध मोहीम व अभियान सुरू करण्याचे निश्चित केले आहे. असे आवाहन वैद्यकीय शिक्षण, ग्रामविकास व पंचायतराज, क्रीडा व युवक कल्याण मंत्री गिरीश महाजन तसेच विभागाचे सचिव डॉक्टर अश्विनी जोशी यांनी केले आहे. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मोहिमेत स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाईमध्ये शासकीय रक्त केंद्राच्या अंतर्गत रक्तदात्यांमध्ये विविध माध्यमातून रक्तदानाविषयी जनजागृती करणे तसेच जास्तीत जास्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्त संकलन करण्यासाठी रक्तदान अभियानाचा 19 फेब्रुवारी 2023 रोजी अधिष्ठाता डॉक्टर भास्कर खैरे यांच्या अध्यक्षतेखाली प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामधील विविध विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर राजेश कचरे, डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार, डॉक्टर शंकर धपाटे, डॉक्टर प्रशांत देशपांडे, डॉक्टर संदीप निळेकर, डॉक्टर मोगरेकर, डॉक्टर सुनीता हंडरगुळे, डॉक्टर दीपाली देव, डॉक्टर नितीन चाटे, मेट्रन उषा भताने आदी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाविषयी प्रास्ताविक करताना डॉक्टर विनय नाळपे यांनी अधिक माहिती दिली. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. महाराष्ट्रात असा छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. महाराष्ट्रात असा छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. आणि अशा या 19 फेब्रुवारी या शुभदिनी एक हे शुभदिनाचं औचित्य साधून आपले वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनाच्या आधिपत्याखाली शासकीय वैद्यकीय महाराष्ट्रातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय यांच्या मार्फत विविध अभियानांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अभियानामध्ये ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस असतील व ट्रीटमेंट असेल, ऑर्गन डोनेशन कॅम्पेन असेल, ओरल हेल्थ मिशन्स असतील, ब्लड डोनेशन ड्राईव्ह असतील, कॅटरॅक्ट असतील किंवा मिशन थायरॉइड असेल, असे विविध अभियान त्यांनी आयोजित करण्यात आले आहेत. आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की या सर्व अभियानाची सुरुवात आज पूर्ण सर्वत्र पूर्ण महाराष्ट्रभर ब्लड डोनेशन ड्राईव्ह म्हणजे रक्तदान अभियानाने सुरुवात होत आहे. या कार्यक्रमात रक्तदानाविषयी जनजागृती करण्यासाठी विविध माहिती ही यावेळी विद्यार्थ्यांनी दिली आहे. मी डॉक्टर स्मिता जंदे तुम्हाला रक्तदानाचे फायदे सांगेन. रक्तदान केल्यानंतर शरीरामध्ये पुन्हा रक्तनिर्मिती तयार होते, नित्यनवची प्रक्रिया सुरू होते, नवीन रक्तपेशी निर्माण होण्यास सुरुवात होते. रक्तदान केल्यानंतर रक्तदाबामध्ये ब्लड प्रेशर नियंत्रणात येतो, हृदयाचे रोग होण्याचे प्रमाण कमी होते, शरीरात लोहाचे प्रमाण वाढल्यामुळे हृदय, यकृत यांसारख्या अवयवावर हानिकारक परिणाम होतात. म्हणून रक्तदान केल्यानंतर जेव्हा लोहाचे प्रमाण नियंत्रित राहते त्यामुळे कॅन्सरचे प्रमाण वगैरे कमी होते. रक्तदान केल्यामुळे कॅलरीज बर्न होतात आणि वजन कमी होण्यास मदत होते, शरीर सदृढ होण्यास मदत होते. तुमच्यामुळे तुम्ही रक्तदान केल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचतो, म्हणून स्वतःला एक मानसिक समाधान सुद्धा भेटते. म्हणून स्वतःहून पुढाकार घेऊन रक्तदान करा आणि जीवन वाचवा. रक्ताच्या नात्यापेक्षा अधिक मोलाची नाती निर्माण करून हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीपासून राज्यात वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या माध्यमातून राज्यस्तरीय रक्तदान मोहीम आयोजित करण्यात येत आहे. या मोहिमेच्याही अनुषंगाने राज्यात जास्तीत जास्त रक्ताचा साठा उपलब्ध व्हावा आणि प्रत्येक गरजू व्यक्तीला तो वेळेवर उपलब्ध करता यावा यासाठी सर्वांनी रक्तदान मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र शासनाच्या अधिपत्याखाली होणार आहे. प्रत्येकाचीच इच्छा असते की आपण एकदा तरी ब्लड डोनेट करावा आणि ही इच्छा प्रत्येकामध्ये असायलाच पाहिजे. पण त्यासाठी काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्यासाठी काही क्रायटेरिया आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सर्वप्रथम तर रक्तदान कोणी करावे, वयोगट 18 ते 60 वर्ष, जर पुरुष असतील तर वजन हे 55 kg पाहिजे आणि फिमेल असतील तर 50 kg पाहिजे. HB ॲटलिस्ट 12.5 वरती असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यक्ती हा निरोगी असला पाहिजे, म्हणजेच की त्याला हार्ट डिसीज, हार्ट डिसीजमध्ये
त्याला मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन, बीपी ह्याचा आजार नको आहे. फुफ्फुसाचे आजार, लंग डिसीजेस लाईक टीबी, अस्थमा जर असेल तर तो ब्लड डोनेट करू शकत नाही. किडनीचे आजार, कावीळ, हिपॅटायटीस ह्यासारखे आजार असतील तर हे व्यक्ती पात्र नसतात रक्तदान करण्यास. त्यानंतर रक्ताद्वारे होणारे आजार आहेत HBV, HIV ह्यांनी तर ह्यांना आपण सहसा टाळतो रक्तदान करण्यास, कारण की हे रक्ताद्वारे होणारे आजार आहेत. त्यानंतर जर पेशंटला ॲलर्जी असेल, इपिलिप्सीचा पेशंट असेल किंवा पेशंटला ब्लिडिंग डिसऑर्डर असतील लाईक हिमोफिलिया, तर अशा कंडिशनमध्ये पण आपण रक्तदान करू शकत नाही. त्यानंतर सर्वात प्रथम जर पेशंट जर कोणी व्यक्ती आपल्याकडे डोनेट करायला आला तर सर्वात पहिला प्रश्न आमचा असतो त्यांना की तुम्हाला काही सध्या आजार आहे का, फीवर आहे का, कफ आहे का, कारण सध्या त्यांच्यामध्ये फीवर कफमुळे टॉक्सिन्स गेलेले असतात, काही मेडिकेशन्सवर आहेत का, अँटीबायोटिकवर आहे का. अँटीबायोटिकवर जर असतील तर आपण 15 दिवस त्यांना रक्तदान करण्यास मनाई करतो. त्यानंतर जर पेशंट रिसेंटली सगळ्यांनी कोविड वॅक्सिन घेतलेलं आहे त्यामुळे सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वॅक्सिनेशन. रिसेंटली 6 मंथमध्ये काही वॅक्सिन घेतलेले आहे का. लाईव्ह वॅक्सिन जर घेतले असतील तर 6 मंथचं आहे आणि जर किल्ड वॅक्सिन घेतलेले आहे तर 1 महिन्याचा त्याचा कालावधी आहे की तुम्ही रक्तदान करू शकत नाही. त्यानंतर जर पेशंटची रिसेंटली सर्जरी झाली असेल तर त्याला 6 महिने आणि जर मायनर सर्जरी असेल तर 6 महिने आणि मेजर सर्जरी असेल तर 1 वर्ष रक्तदान आपण करू शकत नाही. प्रिव्हियसली जर त्या स्वतःच जर डोनेट करायला आलेल्या व्यक्तीने जर रक्त घेतलेलं असेल, प्रिव्हियसली त्यालाच रक्त चढवलेलं असेल तर अशा व्यक्तींनी सुद्धा 1 वर्षाच्या आत रक्तदान करू नये. जर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांनी आता खूप महिला आहेत की पुढाकार घेऊन रक्तदान करत आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्या इथे ॲव्हरेज एच बी 10.5 आहे, तरी पण फिमेल्स येतात. पण अशावेळी अशा फिमेल्सला रक्तदान करताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की सध्या त्या गर्भवती आहेत का, सध्या स्तनपान त्यांचं चालू आहे का, मासिक पाळी त्यांची चालू आहे का. अशावेळी त्या रक्तदान काही दिवसांसाठी त्यांना आपण रक्तदान करू देत नाही. 20 फेब्रुवारी 2023 रोजी स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाईमध्ये शासकीय रक्त केंद्राच्या अंतर्गत दिंदरोड, नागापूर व शासकीय रक्त केंद्र अशी 3 रक्तदान शिबिरे आयोजित करण्यावरून 250 पेक्षा जास्त रक्तसंकलन करण्यात आले. तसेच MBBS प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी रक्तदान या विषयावर पथनाट्य सादर केले व रक्तदान जनजागृती विषयक व्याख्यानही घेण्यात आले. रक्तदात्याने रक्तदान करण्यापूर्वी आणि रक्तदान केल्यानंतर कोणती काळजी घ्यावयाची असते या गोष्टीबद्दल काही थोडक्यात माहिती देणार आहे. रक्तदात्याने रक्तदान करण्याच्या 1 दिवस आधी रात्री पूर्णपणे 6 ते 8 तास व्यवस्थित चांगली विश्रांती घेणे, चांगला संतुलित आहार घेणे, भरपूर पाणी पिणे आणि रक्तदात्याने 48 तास आधी आणि 24 तास नंतरपर्यंत मद्यपान किंवा धूम्रपान करू नये. चांगला संतुलित आहार घ्यावा, प्रथिनयुक्त आहार घ्यावा, जास्त चरबीयुक्त प्रमाणात आहार घेऊ नये. महिलांसाठी महिलांची मासिक पाळी चालू असताना त्यांनी रक्तदान करू नये. आणि अजून हे असेल, कोणी जर काही औषधांवर असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर रक्तदान केल्यानंतर जर तुम्हाला चक्कर येत असेल तर त्यांनी खाली बसावे किंवा तरीही काही कमी होत नसेल तर झोपावे, पाय थोडासा वर उचलावा. आणि जर अजून काही चिंताजनक तुम्हाला चिन्ह किंवा लक्षणे दिसत आढळून येत असतील तर त्यांनी आपल्या डॉक्टरांशी सल्ला घ्यावा. कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी शरीर विकृतीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर शीला गायकवाड, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर मानेश्वर जाधव, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर सुदाम, सहाय्यक प्राध्यापक कलसर व तसेच प्रत्युत्तर पदवीपूर्व विद्यार्थी, अधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लावले. योगेश्वरी दर्शन बातम्यांसाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.